Okay, we discuss the different types of kinematic links. Okay, they are given different types of 3 kinematic links: rigid links, flexible links, and fluid links. Also taken the example for rigid link means pistons and crank, that is called a rigid link. Also physical flexible links also given, for example a belt drive mechanism. And fluid links is the example of the hydraulics brakes, means apply the oil pressure. So now next is a kinematic pair. Simply a kinematic pair is called as a joint of 2 links or element that the permit relative motion. Simple है. Suppose a one part or two part, okay, connected आहे. हे कनेक्टेड, मग ही तुमची काय झाली, ही लिंक झाली. ओके, तो फर्स्ट व्हील सेकंड व्हील कनेक्ट करण्यासाठी आपण काहीतरी कनेक्टिंग रॉड यूज केला. तो कनेक्टिंग रॉड म्हणजे हा काय झाली, तुमची लिंक झाली. बट इथे काही जॉईंट आहे, इथे जॉईंट आहे, इथे जॉईंट आहे, म्हणजे पेअर आहे. मीन्स अ पेअर इज अ जॉईंट. ओके, पेअर इज अ जॉईंट ऑफ 2 लिंक्स. ओके, ह्या लिंक्सला जॉईंट करण्यासाठी कुठेतरी पेअर आहे, दॅट इज कॉल्ड ॲज अ कायनेटिक पेअर्स. ओके, आता हे मोशन जरी कंप्लीट करताय, हे व्हील्स रोटेट झाल्यानंतर हे पण व्हील रोटेट होणार आहे. ओके, त्याला कनेक्टेड इथे रॉड आहे, म्हणजे रॉड मीन्स युअर कायनेमॅटिक लिंक आहे ही. ओके, एकमेकाला कनेक्ट करण्यासाठी लिंक यूज केली. बट लिंक यूज केल्यानंतर ती फिक्स करावं लागेल कुठेतरी, म्हणजे हा एक पार्ट फिक्स केला आणि हा एक पार्ट फिक्स केला. मीन्स पेअर आपण जे कुठेतरी जॉईंट असतात, 2 जॉईंट ते फिक्स करतो आणि त्याच्यानंतर ते व्हीलचे रोटेटिंग मोशन किंवा रिलेटिंग मोशन कंप्लीट करतो. दॅट इज कॉल्ड ॲज अ पेअर. ओके, ही झाली तुमची लिंक कायनेमॅटिक, आणि हे 2 पॉइंट जे जॉईंट आहे ते झाले कायनेटिक पेअर. सो द रिलेटिव्ह मोशन बिटवीन द लिंक्स मीन्स फ्रॉम पेअर इज अ रिक्वायर्ड टू कम्प्लीट अँड सक्सेसफुली कन्स्ट्रक्ट. फॉर एक्झाम्पल, this is A, B and C and D. Okay, this is your link. Okay, 1, 2, 3 and 4. Okay, this is the kinematic link. And what is the kinematic pair? This is the kinematic pair. Here see, second, third. Okay, म्हणजे kinematic link ला आपण जॉईंट करतो, that is called as a kinematic pair. Okay, so also they are given a different types of kinematic pairs. Which types of kinematic pairs depend on conditions, means classification according to nature or relative motion between the links. Okay, आता for example the kinematic pairs. Okay, आता kinematic pairs आपण बघितलं की the links ला आपण जॉईंट करतो, that is called as kinematic pairs. But the kinematic pairs are given different types of, and they classify into different categories. Okay, मग 3 categories नुसार दिलेले. First is the classification according to nature of relative motion between the link, classification according to the nature of contact, and classification according to mechanical arrangement. आता different types of pair आहे. आपण एक एक्झाम्पल बघितलं की ABCD एकमेकाला जॉईंट केलेले होते. हे मेकॅनिझम सिंपल मेकॅनिझम होतं. हे कशावर डिपेंड होतं, नेचरवर डिपेंड होतं. काही जे डिझाईन करतो हे नेचरवर डिपेंड असते. ओके, बट सेकंड जो क्लासिफिकेशन आहे हे नेचर ऑफ कॉन्टॅक्ट, म्हणजे त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये कोणते कोणते मशीन पार्ट येणार आहे, त्याचं वर्किंग काय असणार आहे, त्याच्यानंतर त्याचं क्लासिफिकेशन हे डिपेंड असते. ओके, अँड थर्ड वन इज क्लासिफिकेशन अकॉर्डिंग टू मेकॅनिकल अरेंजमेंट, म्हणजे आपल्यासोबत त्या इक्विपमेंट कडून, त्या मशीन कडून कोणतं वर्क कंप्लीट करायचं असेल त्यानुसार आपण ती अरेंजमेंट करतो. दॅट इज द क्लासिफिकेशन अकॉर्डिंग टू मेकॅनिकल अरेंजमेंट. So we discuss the first one is a classification according to nature of relative motion between the links. So they are given a different types of mechanism. आता आपण फर्स्ट स्टडी करतोय नेचर रिलेटिव्ह मोशन बिटवीन द लिंक्स. मग त्याच्यामध्ये त्याचे सब टाइप्स स्लाइडिंग, टर्निंग, स्क्रू, रोलिंग अँड स्पेरिकल पेअर्स. हे कसे टाइप झाले, टाइप्स ऑफ मेकॅनिझमचे टाइप्स आहे. पण टाइप्स ऑफ मेकॅनिझम हा 3 टाइप्स मध्ये डिवाइड केला जातो आणि प्रत्येक टाइप मध्ये हा डिफरंट टाइप्स ऑफ पेअर यूज केले जातात. आपण पहिला स्टडी करतोय क्लासिफिकेशन अकॉर्डिंग टू नेचर ऑफ रिलेटिव्ह मोशन बिटवीन द लिंक. त्याच्यामध्ये 5 टाइप्स आहे, स्लाइडिंग, टर्निंग, स्क्रू, रोलिंग अँड स्पेरिकल. आणि जो डिपेंड असणार आहे कॉन्टॅक्ट नुसार. ओके, मशीनच्या कॉन्टॅक्ट नुसार, मग तो असेल लोअर पेअर अँड हायर पेअर. थर्ड क्लासिफिकेशन आहे डिपेंड ऑन द मेकॅनिकल अरेंजमेंट. तो डिपेंड असेल फोर्स, क्लोज पेअर अँड सेल्फ
close pair. Okay, this is the different types of pairs. So next lecture we discuss the टाइप्स ऑफ कायनेमॅटिक पेअर्स. ओके, नेक्स्ट लेक्चरला आपण कायनेमॅटिक जे पेअर्स आहे जे मी आता आपण रीड केले की डिफरंट टाइप्स ऑफ कायनेमॅटिक पेअर्स हे कंडिशन नुसार डिपेंड्स आहे. मग नेचर असेल, नेचर ऑफ कॉन्टॅक्ट असेल किंवा मेकॅनिकल अरेंजमेंट असेल, यानुसार त्याचे टाइप्स हे डिवाइड केलेले आहे. मग ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये स्टडी करणार आहे की व्हॉट इज द स्लाइडिंग, व्हॉट इज द टर्निंग विथ डायग्राम आणि विथ एक्झाम्पल ऑल्सो. ओके, इथे एक्झाम्पल दिलेलं बघा, स्क्यूअर बार दिलेला आहे, मीन्स कम्प्लिटली कन्स्टंट मोशन दिलेलं आहे. सक्सेसफुली कन्स्टंट मोशन ऑल्सो गिवन. मग नेक्स्ट लेक्चरला आपल्याला टाइप्स ऑफ पेअर स्टडी करायचे. ओके, टाइप्स ऑफ पेअर स्टडी झाल्यानंतर त्याचा एक नेक्स्ट पुढचा पार्ट असेल कायनेमॅटिक चेन्स अँड देअर टाइप्स. कायनेमॅटिक चेन अँड देअर टाइप्स, आणि त्याच्यात काही न्यूमरिकल्स असतील, स्मॉल न्यूमरिकल की लिंक ऑफ मेकॅनिझम असतात की लिंक्स ऑफ मेकॅनिझम कसे कॅल्क्युलेट करायचे, लिंक्स कशा कॅल्क्युलेट करायचे, जॉईंट कसे कॅल्क्युलेट करायचे, आणि तो लास्ट पॉइंट असेल इन्व्हर्जन ऑफ कायनेमॅटिक चेन्स. ओके, दिस इज अ स्लाइडिंग पेअर. म्हणजे आता टाइप्स दिलेले कायनेमॅटिक पेअरचे आपण नेक्स्ट लेक्चरला डिस्कस करणार आहे. ओके.